नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्रॅव्हिटेशन या चॅप्टरमध्ये आज आपण पोटेन्शियल एनर्जी, प्रिन्सिपल ऑफ मिनिमम एनर्जी स्टेट अँड ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी बद्दल शिकणार आहोत. तर सर्वात अगोदर पोटेन्शियल एनर्जी म्हणजे काय? पोटेन्शियल एनर्जी इज द एनर्जी possessed बाय an ऑब्जेक्ट ऑन अकाउंट ऑफ इट्स पोझिशन और कॉन्फिगरेशन इन द फील्ड ऑफ फोर्स. It always depends upon the relative positions of the particles in that system. याचा अर्थ असा की जेव्हा एखादी वस्तू एखाद्या फोर्सच्या फील्डमध्ये ठेवलेली असते तेव्हा त्या वस्तूमध्ये पोटेन्शियल एनर्जी असते. उदाहरणार्थ या ठिकाणी समजा हे काही तुम्हाला नेल्स खिळे दिसत आहेत. त्या खिळ्यांवरती ह्या मॅग्नेटचं फोर्स आहे, मॅग्नेटिक फोर्स. ह्या मॅग्नेटचं जे फोर्स असतं, जे मॅग्नेटिक फील्ड असतं, ते ह्या मॅग्नेटच्या आजूबाजूच्या रिजनमध्ये असतं. त्या रिजनमध्ये कुठेही तुम्ही हे खिळे ठेवले किंवा ते नेल्स किंवा लोखंडी वस्तू ठेवल्या तर त्या वस्तूवरती त्या मॅग्नेटचं फोर्स ॲक्ट होतं. तर अशा पद्धतीने एखाद्या फोर्सच्या फील्डमध्ये एखादी वस्तू असेल आणि त्या वस्तूवर त्या फील्डमुळं फोर्स ॲक्ट होत असेल तर त्या वस्तूमध्ये पोटेन्शियल एनर्जी असते. त्या एनर्जीला म्हणतात पोटेन्शियल एनर्जी. ती जी एनर्जी असते त्या वस्तूमध्ये त्याला म्हणतात पोटेन्शियल एनर्जी. ती पोटेन्शियल एनर्जी इथं काय म्हटलंय, डिपेंड्स अपॉन द रिलेटिव्ह पोझिशन्स ऑफ द पार्टिकल्स इन दॅट सिस्टीम. म्हणजे ही सिस्टीम झाली, हे नेल्स आणि मॅग्नेट ही सिस्टीम झाली, त्याच्या आजूबाजूचं फील्ड हे सगळे मिळून सिस्टीम झाली. तर त्या सिस्टीममध्ये ह्या नेलची पोझिशन नेमकी कुठे आहे, म्हणजे त्या मॅग्नेटपासून कोणत्या अंतरावर आहे, किती डिस्टन्सला आहे, त्याच्यानुसार ते फोर्स ठरतं आणि त्याच्यानुसार ती पोटेन्शियल एनर्जी त्या सिस्टीमची ठरत असते. दुसरं उदाहरण आहे की समजा अर्थवरती एखादा बॉल ठेवलेला असेल तर त्या बॉलवरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स असतं अर्थचं, आणि त्या फोर्समुळं त्या बॉलमध्ये किंवा त्या सिस्टीममध्ये पोटेन्शियल एनर्जी असते. म्हणजेच तो बॉल आपण त्या ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या फील्डमध्ये, अर्थचं जे ग्रॅव्हिटेशनल फील्ड असतं त्या फील्डमध्ये तो बॉल ठेवलेला असतो आणि त्याच्यावरती त्या अर्थचं ग्रॅव्हिटेशनल फोर्स ॲक्ट होतं आणि त्याच्यामुळं त्या बॉलमध्ये पोटेन्शियल एनर्जी असते. आता तो बॉल आपण अर्थ सरफेसवर ठेवला आहे की अर्थ सरफेसवरून काही उंचावर ठेवला आहे, किती उंचावर ठेवला त्याच्यानुसार ती पोटेन्शियल एनर्जी कमी जास्त असते. म्हणजे रिलेटिव्ह पोझिशनवरती डिपेंड असते की नेमकी त्या वस्तूची पोझिशन त्या फील्डमध्ये कुठे आहे. अजून एक उदाहरण घ्या की समजा एखादी स्प्रिंग आपण कॉम्प्रेस केली किंवा इलॉंगेट केली, तेव्हा आपण फोर्स ॲड करतो तेव्हा त्या स्प्रिंगमध्ये पोटेन्शियल एनर्जी असते. जेव्हा आपण कॉम्प्रेस करतो तेव्हा ते पार्टिकल्स एकमेकांच्या जवळ येतात आणि त्यांची पोझिशन बदलते, त्याच्यानुसार पोटेन्शियल एनर्जी बदलते. किंवा आपण त्या स्प्रिंगला ताणतो तेव्हासुद्धा आपण फोर्स लावतो, त्यामध्ये पोटेन्शियल एनर्जी असते. ही जी एनर्जी असते त्या एनर्जीला म्हणतात पोटेन्शियल एनर्जी. नाउ व्हॉट इज युनिव्हर्सल प्रिन्सिपल ऑफ मिनिमम पोटेन्शियल एनर्जी स्टेट? तर युनिव्हर्सल प्रिन्सिपल ऑफ मिनिमम पोटेन्शियल एनर्जी स्टेट असं आहे की प्रत्येक वस्तू ही मिनिमम पोटेन्शियल एनर्जी स्टेटकडे जाण्याचा प्रयत्न करते. म्हणजे त्या बॉडीमध्ये जी पोटेन्शियल एनर्जी असेल तर त्या बॉडीची, त्या सिस्टीमची टेंडन्सी अशी असते की ती पोटेन्शियल एनर्जी कमी कशी करता येईल. उदाहरणार्थ एक उदाहरण समजून घ्या आपण की समजा स्प्रिंग आपण ही इलॉंगेट केली तर जेवढी आपण स्प्रिंग जास्त ताणणार तेवढं जास्त फोर्स आणि तेवढी पोटेन्शियल एनर्जी त्या स्प्रिंगमध्ये जास्त. परंतु त्या स्प्रिंगची किंवा कोणत्याही वस्तूची नॅचरल टेंडन्सी अशी असते की पोटेन्शियल एनर्जी कमी करायची. आणि पोटेन्शियल एनर्जी कमी कधी असते, जेव्हा ती स्प्रिंग नॅचरल पोझिशनमध्ये असते. नॅचरल पोझिशन म्हणजे ती स्प्रिंग कॉम्प्रेस केलेली नसते किंवा इलॉंगेट केलेली नसते, म्हणजे ती ताणलेली नसेल किंवा कॉम्प्रेस नसेल, ती नॉर्मल पोझिशनमध्ये, म्हणजे जेव्हा त्या स्प्रिंगवरती फोर्स नसतं तेव्हा ती नॉर्मल पोझिशन, त्या नॉर्मल पोझिशनमध्ये फोर्स नसतं आणि पोटेन्शियल एनर्जी नसते. त्यामुळे जेव्हा आपण एखादी स्प्रिंग कॉम्प्रेस करतो आणि सोडून देतो तेव्हा ती स्प्रिंग तशीच कॉम्प्रेस पोझिशनमध्ये राहत नाही, कारण त्या कॉम्प्रेस्ड पोझिशनमध्ये पोटेन्शियल एनर्जी जास्त असते. आणि युनिव्हर्सल प्रिन्सिपल ऑफ मिनिमम पोटेन्शियल एनर्जी स्टेट काय सांगतं, तर प्रत्येक वस्तू आपली पोटेन्शियल एनर्जी कमी करायचा प्रयत्न करते. कॉम्प्रेस्ड पोझिशनमध्ये पोटेन्शियल एनर्जी जास्त आहे म्हणून आपण हात काढल्यानंतर ती वस्तू नॅचरल पोझिशन ॲक्वायर करते, कारण नॅचरल पोझिशनमध्ये एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी कमी असते.
किंवा आपण ती स्प्रिंग ताणली समजा, आणि ताणल्यानंतर सुद्धा फोर्स असताना पोटेन्शियल एनर्जी जास्त असते. आता आपण हात काढून घेतला, फोर्स काढून घेतलं, तर ती स्प्रिंग त्याच ताणलेल्या पोझिशनमध्ये राहत नाही, कारण त्या ताणलेल्या पोझिशनमध्ये पोटेन्शियल एनर्जी जास्त असते. परंतु हे युनिव्हर्सल प्रिन्सिपल म्हणते की प्रत्येक वस्तू आपली एनर्जी कमी करायचा प्रयत्न करते. त्यामुळे आपण फोर्स काढल्याबरोबर ही ताणलेली स्प्रिंग ती नॅचरल पोझिशन ॲक्वायर करते, कारण नॅचरल पोझिशनमध्ये पोटेन्शियल एनर्जी कमी असते. दिस इज युनिव्हर्सल प्रिन्सिपल ऑफ मिनिमम पोटेन्शियल एनर्जी स्टेट. याचं अजून एक उदाहरण आपण बघू, की समजा एखादा बॉल ग्राउंड सरफेसवर ठेवलेला असेल, अर्थ सरफेसवर, तर सरफेसवर असताना त्या बॉलची पोटेन्शियल एनर्जी कमी असते. आता जेव्हा आपण हा बॉल वर फेकतो तेव्हा त्या बॉलची पोटेन्शियल एनर्जी वाढत जाते आणि मॅक्झिमम हाईटला पोहोचल्यानंतर त्या बॉलमध्ये मॅक्झिमम पोटेन्शियल एनर्जी असते. आता त्या ठिकाणी जर तो बॉल आपण होल्ड करून ठेवला किंवा कशाने तरी बांधून ठेवला किंवा एखाद्या झाडाला तो लटकावून ठेवला तर तो तिथं राहील, परंतु हाईट जास्त असल्यामुळे पोटेन्शियल एनर्जी जास्त असते. परंतु प्रत्येक बॉडीची टेंडन्सी असते की टू गो टू मिनिमम पोटेन्शियल एनर्जी स्टेट. त्यामुळे हा बॉल त्या ठिकाणाहून सोडताच तो मिनिमम पोटेन्शियल एनर्जी स्टेटकडे जाण्याचा प्रयत्न करणार. मग मिनिमम पोटेन्शियल एनर्जी कुठं असते, तर अर्थवरती असते. म्हणून तो बॉल सोडला किंवा ते झाडाला लटकलेलं फळ असेल कोकोनटसारखं, तर ते तुटलं की लगेच खाली येतं, कारण खाली आल्यानंतर त्याची पोटेन्शियल एनर्जी कमी होणार असते. म्हणून प्रत्येक बॉल जो आहे तो आपण उंचावरून सोडल्यानंतर तो अशा समजा उंचावर गेल्यानंतर तिथं पोटेन्शियल एनर्जी जास्त असते, परंतु तिथून सोडल्यानंतर तो त्याच ठिकाणी राहत नाही. तर या प्रिन्सिपलनुसार, युनिव्हर्सल प्रिन्सिपल ऑफ मिनिमम पोटेन्शियल एनर्जी स्टेटनुसार, प्रत्येक बॉडी ही मिनिमम पोटेन्शियल एनर्जी जिथं असेल त्या स्टेटकडे जायचा प्रयत्न करते. आणि ह्या बॉलची सुद्धा मिनिमम पोटेन्शियल एनर्जी कुठं असणार आहे, तर ती ग्राउंडवर असणार आहे. त्यामुळे वरून सोडल्यानंतर तो बॉल ग्राउंडवर येऊन खाली पडतो, कारण त्या ठिकाणी त्याची पोटेन्शियल एनर्जी मिनिमम असते. दिस इज प्रिन्सिपल, युनिव्हर्सल प्रिन्सिपल ऑफ मिनिमम पोटेन्शियल एनर्जी स्टेट, की प्रत्येक वस्तू हे मिनिमम पोटेन्शियल एनर्जीकडे जायचा प्रयत्न करते. अँड ऑल्सो रिमेंबर वन मोर थिंग, potential energy is always of the system. For an object on the earth, it is of the system of the object and the earth and not only of that object. जी पोटेन्शियल एनर्जी असते ती फक्त त्या वस्तूची नसते तर सिस्टीमची असते. त्या सिस्टीममध्ये हा बॉल आला म्हणजे ती वस्तू आली आणि हे अर्थ आलं, तर ह्या दोघांची मिळून ती असते. आणि ते ग्रॅव्हिटेशनल फील्ड या सगळ्या सिस्टीमची ती पोटेन्शियल एनर्जी असते. म्हणजे काही उंचावरती वस्तू ठेवली किंवा एखादं फळ झाडाला लटकलेलं असेल कोकोनटसारखं, तर त्या फळामध्ये जी पोटेन्शियल एनर्जी असते ती पोटेन्शियल एनर्जी फक्त त्या फळाची नसते, तर ते अर्थ, ते ग्रॅव्हिटेशनल फील्ड आणि ते जे फळ त्या ठिकाणी लटकलेलं आहे त्या सगळ्या सिस्टीमची ती पोटेन्शियल एनर्जी असते. आणि आता ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जीबद्दल आपण शिकू थोडंसं डिटेलमध्ये. ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जीचे एक्सप्रेशन्स आपण डिराईव्ह करू. ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी म्हणजे काय, तर आता उदाहरणार्थ या फिगरमध्ये तुम्हाला या ठिकाणी कोकोनट दिसतंय, तर त्यामध्ये पोटेन्शियल एनर्जी आहे, कारण ते जे आहे ते ह्या अर्थच्या ग्रॅव्हिटेशनल फील्डमध्ये आहे, त्याच्यावरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स ॲक्ट होतं. जेव्हा हे फळ झाडावरून तुटतं तेव्हा ते मिनिमम पोटेन्शियल एनर्जी स्टेटकडे जायचा प्रयत्न करतं आणि अर्थवरती पडतं. आता याच्या उलट विचार करा की अर्थवरती असताना त्याची पोटेन्शियल एनर्जी कमी असते. जेव्हा आपण इथून इथपर्यंत वर नेतो तेव्हा ती पोटेन्शियल एनर्जी वाढते. ती का वाढते, तर ग्रॅव्हिटीच्या अगेन्स्ट नेण्यासाठी आपल्याला जे वर्क करावं लागतं ते आपण केलेलं वर्क, त्याच्यामुळे ती पोटेन्शियल एनर्जी वाढते. म्हणजे या ठिकाणी थोडक्यात आपण असं म्हणू की वर्क डन, म्हणजे हे जे वर्क केलेले वर्णनासाठी, दॅट वर्क इज इक्वल टू चेंज इन पोटेन्शियल एनर्जी. तर याचाच यूज करून आपण आता पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला, ग्रॅव्हिटेशनल फील्डमध्ये एखादी वस्तू ठेवलेली असेल तर त्याचं एक्सप्रेशन काय असेल पोटेन्शियल एनर्जीचं ते आपण डिराईव्ह करू. सपोज दिस इज अर्थ हॅव्हिंग रेडियस आर अँड सेंटर ओ. लेट दिस इज द पॉईंट वेअर वी वॉन्ट टू डिटरमाइन द एक्सप्रेशन फॉर ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी. या पॉईंटला आपल्याला ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी काढायची आहे. तर या ठिकाणची ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी म्हणजे काय, किंवा तिथलं चेंज इन पोटेन्शियल एनर्जी म्हणजे काय, तर जेव्हा ही बॉडी अर्थ सरफेसवरती असते तेव्हा अर्थ सरफेसपासून आपण तिथपर्यंत नेतो तेव्हा आपल्याला वर्क करावं लागतं. ते केलेलं वर्क हे पोटेन्शियल एनर्जीमध्ये कन्व्हर्ट होतं.
असं समजा की दुसरा एक पॉईंट आहे या ठिकाणी, ह्या पॉईंटकडून आपण त्या वरच्या पॉईंटला ग्रॅव्हिटीच्या अगेन्स्ट त्या बॉडीला नेतो, तेव्हा आपल्याला वर्क करावं लागतं. दॅट वर्क इज चेंज इन पोटेन्शियल एनर्जी. सपोज द इनिशियल पोझिशन ऑफ दॅट पॉईंट इज आर आय. दॅट पोझिशन इज मेजर्ड फ्रॉम सेंटर ऑफ द अर्थ. अर्थच्या सेंटरपासून ते पोझिशन आपण त्याची मोजतो किंवा ते अंतर मोजतो. आणि फायनल पोझिशन समजा ही आर एफ आहे, रेड कलरच्या वेक्टरने दाखवलेली आहे. आणि या ठिकाणी पोटेन्शियल एनर्जी आपल्याला काढायची आहे. तो फायनल वेक्टर आर एफ आहे, तो सुद्धा सेंटरपासून मोजलेला आहे. तर जेव्हा पहिल्या पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटपर्यंत आपण नेतो तेव्हा आपण ग्रॅव्हिटीच्या अगेन्स्ट नेतो, त्यामुळे आपल्याला वर्क करावं लागतं. जसं जिना चढून जाताना आपण वर्क करतो, कारण आपण ग्रॅव्हिटीच्या अगेन्स्ट जातो. एखादी वस्तू वर न्यायची असेल जिना चढून आपल्याला, तर आपल्याला वर्क करावं लागतं आणि ते वर्क हे पोटेन्शियल एनर्जीमध्ये कन्व्हर्ट होतं. आता या ठिकाणी सुद्धा वर्क करताना काय होते की ग्रॅव्हिटीच्या अगेन्स्ट, आता हे जे वर्क आहे, वर्कचा फॉर्म्युला असतो फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. परंतु हे जे फोर्स असतं, हे ग्रॅव्हिटीचं फोर्स हे डिस्टन्सवर डिपेंड असतं आणि वर जाताना डिस्टन्स सतत बदलत जातं, त्यामुळे ते फोर्ससुद्धा बदलत जातं. त्यामुळे तुम्ही सरळ सरळ ते फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट हा फॉर्म्युला आपल्याला घेता येणार नाही. कारण फोर्स घ्यायचं कोणत्या पोझिशनचं, या पोझिशनला फोर्स वेगळं आहे आणि मध्ये जसं जसं वर जातो तसं ते फोर्स बदलत जातं. आणि फायनल पोझिशनला फोर्स वेगळं आहे, कारण ग्रॅव्हिटेशनल फोर्स हे डिस्टन्सवर डिपेंड असतं. ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशननुसार दिलेला, G m1m2/r². तर ते आर डिस्टन्स बदलतं, म्हणून या ठिकाणी फोर्ससुद्धा बदलतं. तर व्हेरिएबल फोर्सनी केलेलं वर्क काढायचं असेल तर आपण इंटिग्रेशनची मेथड घेतो. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, या मार्गावरती या पहिल्या पॉईंटपासून ते दुसऱ्या पॉईंटपर्यंत हा तो मार्ग आहे बघा. आपण हे स्ट्रेट लाईन अशा पद्धतीने दाखवू. हा जो तुम्हाला म्हणजे हा जो पाथ दिसतो, ही जी ब्लॅक कलरची लाईन दिसते, त्या पाथने आपण ह्या पहिल्या पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटपर्यंत त्या ऑब्जेक्टला आपण नेतोय ग्रॅव्हिटीच्या अगेन्स्ट. तर तेवढ्या डिस्टन्समधून जाण्यासाठी किती वर्क करावं लागतं ते आपल्याला काढायचं आहे. तर डायरेक्ट फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट का घेता येत नाही, तर मी तुम्हाला सांगितलं की फोर्सचा फॉर्म्युला काय असतो, G M(m)/r². M capital M is mass of earth, small m is mass of that body which we are moving against gravity, and r is a distance from center of the earth. This distance is continuously changing. हे जे सेंटरपासूनचं डिस्टन्स असतं, पहिल्या पॉईंटला वेगळं दुसऱ्या पॉईंटला वेगळं, आणि पहिल्या पॉईंटकडून दुसऱ्या पॉईंटकडे जाताना ते हळूहळू बदलतं. त्यामुळं हे सगळं फोर्स बदलतं. व्हेरिएबल फोर्स असेल तर तुम्ही घेणार कोणतं, समजा ते 100 न्यूटनपासून 1000 न्यूटनपर्यंत बदलत असेल तर फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट करताना, डिस्प्लेसमेंट ठीक आहे, हे डिस्प्लेसमेंट फायनल पोझिशन आणि इनिशियल पोझिशनमधला डिफरन्स म्हणजे ते डिस्प्लेसमेंट, पण फोर्स एक व्हॅल्यू नाही आहे. म्हणून अशा वेळेस आपण इंटिग्रेशनची मेथड घेतो. इंटिग्रेशनमध्ये आपण काय करतो, त्या पाथवरती आपण दोन व्हेरी क्लोज पॉईंट्स घेतो. दे आर सो क्लोज टू इच अदर दॅट द डिस्टन्स बिटवीन देम इज व्हेरी व्हेरी स्मॉल. इट इज सो स्मॉल दॅट इट इज ऑलमोस्ट झिरो. आता हे दोन पॉईंट्स आपण घेतले आणि ते दोन पॉईंट्स एकमेकांच्या इतक्या जवळ आहे की त्या ठिकाणचं म्हणजे ह्या पहिल्या पॉईंटचं अंतर आणि दुसऱ्या पॉईंटचं अंतर सेंटरपासून जवळजवळ सारखं आहे. आता डिस्टन्स सारखं असल्यामुळं हे फोर्स कॉन्स्टंट राहील. म्हणजे आपण एक त्या पाथवरती स्मॉल रेंज किंवा स्मॉल डिस्प्लेसमेंट घेतो, इन्फायनेटिसिमली स्मॉल. इन्फायनेटिसिमली स्मॉल मीन्स व्हेरी व्हेरी स्मॉल, नियरली झिरो. नियरली झिरो मीन्स अप्रॉक्सिमेटली इक्वल टू झिरो, ऑलमोस्ट झिरो बट नॉट झिरो, म्हणजे जवळजवळ झिरो इतकं कमी येते. आणि मग त्या डिस्टन्समधून वर सरकवण्यासाठी हा जो ॲरो दिसतोय तुम्हाला, तो डिस्प्लेसमेंटचा ॲरो झाला. समजा ते डिस्प्लेसमेंट वेक्टर डी आर झालं. डी आर इज सो स्मॉल दॅट दिस टू पॉईंट्स आर सो क्लोज दॅट फोर्स इज ऑलमोस्ट कॉन्स्टंट. म्हणजे हे दोन पॉईंट इतके जवळ आहे की फोर्स बदलत नाही. फोर्स आपल्याला माहिती आहे की फोर्स हे अर्थकडे असतं, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, आणि त्याच्या अगेन्स्ट आपण तो बॉल जो काय असेल, समजा ती बॉडी असेल किंवा तो ऑब्जेक्ट असेल, तो फोर्सच्या अगेन्स्ट नेतो. आणि त्या स्मॉल रेंजसाठी किती वर्क करावं लागतं ते पहिल्यांदा आपण काढतो. आणि मग इंटिग्रेशनच्या मेथडने प्रॉपर लिमिट्स घेऊन, हे आर आय आणि आर एफ हे दोन लिमिट्स घेऊन आपण मग ह्या पहिल्या पॉईंटपासून म्हणजे इनिशियल पोझिशन आर आय टू फायनल पोझिशन आर एफसाठी काय वर्क करावं लागेल ते आपण काढतो. तर सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी
Suppose an object is displaced through a small displacement vector dr against a gravitational force Fg. Increase in potential energy of the system is given by. Now we know this is very small displacement, and that displacement is against this gravitational force. Therefore work is done, and that work is change in potential energy, increase in potential energy. कारण आपण जे वर्क करतो, लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी नुसार केलेलं वर्क हे नष्ट होत नाही, तर ते पोटेन्शियल एनर्जीमध्ये कन्व्हर्ट होतं आणि त्यामुळे सिस्टीमची पोटेन्शियल एनर्जी वाढते. तर सिस्टीमची पोटेन्शियल एनर्जी किती वाढेल, तर जेवढं वर्क केलं जाईल. मग म्हणजेच हे चेंज इन पोटेन्शियल एनर्जी आहे. तर वर्कचा फॉर्म्युला असतो फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. तर त्या ठिकाणी फोर्स किती आहे, तर एफ जी. आता हे डिस्टन्स डिस्प्लेसमेंट डी आर इतकं कमी आहे की त्या डिस्प्लेसमेंटसाठी हे फोर्स ऑलमोस्ट कॉन्स्टंट आहे. त्यामुळे ते कॉन्स्टंट फोर्स आहे असं आपण गृहीत धरलं. इंटू डी आर दॅट डिस्प्लेसमेंट. वर्क इज अ डॉट प्रॉडक्ट ऑफ फोर्स अँड डिस्प्लेसमेंट. सो दिस इज फोर्स dot this displacement. Now why this negative sign? The negative sign because direction of force and displacement are opposite. Gravitational force जे आहे ते अर्थकडे अट्रॅक्ट होतं आणि त्याच्या अगेन्स्ट आपण डिस्प्लेसमेंट करतो, आणि म्हणून या ठिकाणी हे निगेटिव्ह साईन आहे. निगेटिव्ह साईन इंडिकेट्स दॅट डायरेक्शन ऑफ negative sign indicates that work is done against gravitational force Fg. This is work done for small displacement dr. For displacement of the object from initial position vector ri to final position vector rf, the change in potential energy du can be obtained by integrating du. हे डेल्टा यू आणि डी यू मध्ये फरक काय आहे, तर डी यू डी आपण कधी वापरतो, जेव्हा ते चेंज जो काय असेल एनर्जीमध्ये, डिस्टन्समध्ये, डिस्प्लेसमेंटमध्ये तो स्मॉल असेल, अप्रॉक्सिमेटली नियरली झिरो असेल. तर ह्या डी आर एवढ्या छोट्या डिस्प्लेसमेंटसाठी डिस्प्लेसमेंट इतकं कमी आहे की ती पोटेन्शियल एनर्जी वाढते, ती सुद्धा खूप कमी आहे. आता त्याच्यावरून आपण इंटिग्रेशनच्या मेथडनी इनिशियल पोझिशन आर आय टू फायनल पोझिशन आर एफसाठी काय वर्क करावं लागेल ते इंटिग्रेशनने काढणार, आणि ते वर्क केलेलं पोटेन्शियल एनर्जीमध्ये कन्व्हर्ट होईल, पोटेन्शियल एनर्जी चेंज होईल, त्याला डेल्टा यू म्हणून. त्यामुळे या ठिकाणी कन्फ्युजन नको आहे. डी यू मीन्स दॅट इज चेंज इन पोटेन्शियल एनर्जी when that object is displaced through a very small displacement dr, and delta u is a change in potential energy when that object is displaced through finite displacement, finite position. म्हणजे डी यू जे आहे ते इनफायनेटेसिमल डिस्प्लेसमेंट आहे, इनफायनेटेसिमल चेंज इन पोटेन्शियल एनर्जी आहे, आणि डेल्टा यू जे आहे ते फायनाईट आहे, म्हणजे ते मोठ्या प्रमाणावर आहे. तर आर आय पासून आर एफ पर्यंत, म्हणजे हा खालचा पॉईंट ते वरचा पॉईंट, तिथपर्यंत नेण्यासाठी डेल्टा यू एवढं वर्क करावं लागलं, तर ते इंटिग्रेशनने आपण काढणार. म्हणजे डी यूचं इंटिग्रेशन घेतलं स्मॉल पोटेन्शियल एनर्जीचं, तर हे लार्ज चेंज इन पोटेन्शियल एनर्जी मिळेल. आणि लिमिट्स आर आय टू आर एफ, कारण आपण सुरुवातीची पोझिशन काय आहे, तर सुरुवातीचा जो पॉईंट आहे तो सेंटरपासून आर आय इतक्या डिस्टन्सला आहे, म्हणून ते इनिशियल लिमिट. आणि फायनल पोझिशन ज्या ठिकाणी आपण पोटेन्शियल एनर्जी कितीने वाढली ते काढणार, तो पॉईंट आर एफ इतक्या अंतरावर आहे सेंटरपासून, म्हणून आपण अपर लिमिट घेतलं आर एफ. हे इंटिग्रेशन आपण सोडवलं तर आपण बघा, आता आपल्याला पहिल्यांदा हा फॉर्म्युला मिळाला. डी यू इज इन्क्रीज इन पोटेन्शियल एनर्जी when that object is displaced against gravity through a very small displacement dr, and delta u is a change in potential energy when that object is displaced from initial position ri to final position rf. It is integration of du with proper limits. म्हणजे प्रॉपर लिमिट्स आपण घेतले. आता ही डी यूची व्हॅल्यू आपण ही इक्वेशन 1 मध्ये दिली, ती आपण इथं ठेवली, तर हे इक्वेशन 2 आपल्याला मिळतं. बाकी काही केलेलं नाही, फक्त डी यूची व्हॅल्यू त्या ठिकाणी ठेवलेली आहे. बट ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ अर्थ एफ जी इज गिवन बाय, मग असे मी तुम्हाला सांगितलं ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा फॉर्म्युला काय असतो, एफ इक्वल टू जी m1 m2 अपॉन आर स्क्वेअर. तोच फॉर्म्युला या ठिकाणी वापरायचा. तर वेक्टर फॉर्ममध्ये असा होईल, एफ जी ग्रॅव्हिटेशनल फोर्स इक्वल टू जी कॅपिटल एम स्मॉल एफ
अपॉन आर स्क्वेअर इंटू आर कॅप हा वेक्टर फॉर्ममध्ये आहे, म्हणून या ठिकाणी हे निगेटिव्ह साईन आलं. वेक्टर असल्यामुळे त्याला मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन दोन्ही आहे. काय म्हटलं या ठिकाणी बघा, आर कॅप इज युनिट वेक्टर इन द डायरेक्शन ऑफ वेक्टर आर. Negative sign appears here because vector r is from center of the earth to the object and vector fg is directed toward the center of the earth. r कॅप हा युनिट वेक्टर आहे इन द डायरेक्शन ऑफ r, म्हणजे आर आय किंवा आर एफ. तर यामध्ये आर ची डायरेक्शन, आर कॅपची डायरेक्शन कशी आहे, हा जो युनिट वेक्टर आहे त्याची डायरेक्शन दॅट इज डायरेक्टेड अवे फ्रॉम द सेंटर ऑफ द अर्थ, while vector fg is directed toward the center of earth. Therefore they are oppositely directed and that's why negative sign here. हा निगेटिव्ह साइन काय दाखवतो, तर आर कॅपची दिशा ही वर आहे पृथ्वीपासून दूर जाताना, आणि एफ ची डायरेक्शन ही पृथ्वीकडे म्हणजे खाली आहे. दोन्ही डायरेक्शन्स एकमेकांना अपोजिट आहे, ते ह्या निगेटिव्ह साइनमध्ये दिसतं. आणि युनिट वेक्टरने जेव्हा आपण एखाद्या क्वांटिटीला मल्टिप्लाय करतो तेव्हा युनिटने मल्टिप्लाय करतो म्हणजे वनने मल्टिप्लाय करतो, त्यामुळे ह्या क्वांटिटीच्या मॅग्निट्यूडमध्ये काही फरक पडत नाही, परंतु त्या युनिट वेक्टरमुळं त्याला डायरेक्शन मिळते, ती डायरेक्शन कळते आपल्याला. तर असा त्याचा अर्थ होतो. तर हे जे वेक्टर एफ जी आपल्याला मिळालं ते आता आपण त्या इक्वेशनमध्ये ठेवू. कोणत्या इक्वेशनमध्ये, हे जे इक्वेशन 2 आपल्याला मिळालेलं आहे, डेल्टा यू. डेल्टा यू म्हणजे काय, तर आर आय ह्या इनिशियल पोझिशनपासून ते आर एफ ह्या फायनल पोझिशनपर्यंत नेण्यासाठी जे वर्क केलं त्याच्यामुळे जी पोटेन्शियल एनर्जी वाढली, दॅट इन्क्रीजिंग पोटेन्शियल एनर्जी, त्याचा हा फॉर्म्युला आहे. ते आपण कसं काढलं, तर पहिल्यांदा स्मॉल डिस्टन्स डी आर मधून त्याला वर नेण्यासाठी किती वर्क करावं लागलं, ते एफ जी इंटू डी आर, त्याचं इंटिग्रेशन घेतलं विथ प्रॉपर लिमिट्स. आता याच्यामध्ये एफ जीची व्हॅल्यू आपण ठेवू ही, तर आपल्याला पुढची स्टेप अशा पद्धतीने मिळते. बाकी काही केलं नाही आपण, इंटिग्रेशन आहे तसं. हे निगेटिव्ह साईन हे जे इथं इक्वेशनमध्ये इक्वेशन 2 मध्ये आहे ते तसं, आणि ही एफ जीची व्हॅल्यू ते हे आहे त्याच्यामध्ये पण निगेटिव्ह साईन आहे, म्हणजे एफ जीच्या फॉर्म्युल्यामध्ये निगेटिव्ह साईन आणि ह्या डेल्टा यूच्या फॉर्म्युल्यामध्ये निगेटिव्ह साईन, त्यामुळे हे निगेटिव्ह साईन दोनदा आलं. आणि ही व्हॅल्यू फक्त आपण एफ जीची ठेवली, बाकी आहे तसं ठेवलं. आता पुढची स्टेप काय होईल, काय बदल झालाय फक्त, तर हे मायनस मायनस प्लस केलं, बाकी आहे तसं ठेवलं. त्याच्यानंतरच्या पुढच्या स्टेपमध्ये काय होईल, या ठिकाणी काय म्हटलंय, ॲज वेक्टर डी आर इज अलॉंग आर कॅप वी कॅन राईट. वेक्टर डी आर हा डायरेक्शन दाखवतो ही, आणि ती कुठं आहे तर अवे फ्रॉम सेंटर. आणि आर कॅप हा सुद्धा युनिट वेक्टर आहे, त्याची डायरेक्शन सुद्धा तीच आहे, म्हणजे दोघांची डायरेक्शन एकच आहे आणि हा युनिट वेक्टर आहे, त्यामुळे दोन दोन वेक्टरची गरज नाही. आणि याची मॅग्निट्यूड 1च असते, त्यामुळं तो त्या ठिकाणी दाखवायची गरज नाही, म्हणजे फक्त हा आर कॅप दाखवायचा नाही. आणि पुढची स्टेप आपल्याला जी मिळते अशी आहे. त्याच्यावर ही स्टेप याच्यामध्ये काय केलं, तर इंटिग्रेशन घेताना फक्त जे व्हेरिएबल आहेत ते इंटिग्रेशनमध्ये ठेवले, बाकीचं जे आहे ते कॉन्स्टंट इंटिग्रेशनच्या बाहेर घेतलं. तर आता जेव्हा आपण हा ऑब्जेक्ट वर नेतो तेव्हा याच्यामध्ये बदलतं काय, तर ते आर स्क्वेअर बदलतं, आर बदलतं, ही डी आर तर व्हेरिएबलच आहे, ते त्या इंटिग्रेशनमध्ये ते पाहिजेच असतं. बाकी हे जी कॅपिटल एम स्मॉल एम त्या गोष्टी काही बदलत नाही, बिकॉज जी इज युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. कॅपिटल एम इज अ मास ऑफ अर्थ विच इज ऑल्सो कॉन्स्टंट, स्मॉल एम इज मास ऑफ दॅट बॉडी. म्हणजे ती वस्तू समजा वरवर अर्थपासून दूर नेताना त्या बॉडीचं मास काही बदलत नसतं, त्यामुळं हे सगळं कॉन्स्टंट आपण बाहेर घेतलं आणि याचं इंटिग्रेशन घेतलं आपण. ही आर स्क्वेअर जे डिनॉमिनेटरमध्ये आहे ते आता न्युमिरेटरमध्ये घेतलं, आर रेस टू -2 घेतलं आपण. ही जी स्टेप आपल्याला मिळालेली आहे त्याचं इंटिग्रेशन आपल्याला घ्यायचं आहे. बघा ही स्टेप आपल्याला मिळालेली आहे, याचं इंटिग्रेशन घेताना आपण हा फॉर्म्युला वापरणार. इंटिग्रेशनचा फॉर्म्युला तुम्हाला माहीत आहे, मॅथमॅटिक्समध्ये तुम्ही शिकताय, एक्स रेस टू एन डी एक्सचं इंटिग्रेशन असेल. हे फायनाईट इंटिग्रेशन आहे कारण याला लिमिट्स आहेत, त्यामुळे या ठिकाणी याचं इंटिग्रेशन घेतलं तर फॉर्म्युला असतो एक्स रेस टू एन प्लस 1 अपॉन एन प्लस 1 अँड अपर लिमिट एक्स टू लोअर लिमिट एक्स 1 जे काय असेल ते. तर या ठिकाणी या फॉर्म्युलाचा यूज आपण केला, तर एक्स रेस टू एन, तर एक्सच्या जागी फक्त आर आहे आणि एनच्या जागी -2 आहे, तर मग इथं एक्स रेस टू एन प्लस 1, तर एक्सच्या जागी होईल आर रेस टू एन प्लस 1, तर एन म्हणजे काय -2. तर इथं बघा मिळालं -2 + 1, आणि जे इथं येतं तेच खाली -2 + 1. आणि अपर लिमिट काय आहे तर आर एफ. बघा या ठिकाणी इंटिग्रेशनचं अपर लिमिट आर एफ, ही फायनल पोझिशन ज्या ठिकाणी आपल्याला चेंज इन पोटेन्शियल एनर्जी काढायची ती फायनल पोझिशन.
आणि लोअर लिमिट काय आहे तर आर आय, हे आर आय. आता हे सोडवायचं आपल्याला. पुढची स्टेप आपल्याला अशी मिळेल, हे जी कॅपिटल एम स्मॉल एम कॉन्स्टंट आहे, हे -2 + 1 दॅट बिकम्स -1, -2 + 1 दॅट इज अगेन -1. त्याच्यावर ही पुढची स्टेप मिळाली. काय केलं याच्यामध्ये, फक्त हे जे मायनस ब्रॅकेटमध्ये आहे ते ब्रॅकेटच्या बाहेर घेतलं आणि हे -1 बाहेर घेतल्यामुळं आणि हे r⁻1 जे न्युमेरेटरमध्ये आहे ते खाली गेल्यानंतर r⁻1 होईल, म्हणजे हे 1/r झालं. बाकी आहे तसंच. हे r⁻1चं 1/r केलं आणि -1 बाहेर घेतलं. ते 1 लिहायची गरज नाही, मायनस साईन फक्त बाहेर आलं. हे लिमिट्स जसेच्या तसे ठेवले आणि त्यानंतर याच्यामध्ये काय करायचं असतं तर आरच्या जागी अगोदर अपर लिमिट ठेवायचं असतं, मायनस करून नंतर लोअर लिमिट ठेवायचं असतं. तर ते आपल्याला सोडवायचं, तर ही स्टेप मिळते. हे जी कॅपिटल एम स्मॉल एम जसं आहे तसं, आणि हे आर एफ सुरुवातीला 1/r(f - 1/ri). ज्या विद्यार्थ्यांचं मॅथमॅटिक्स आहे आणि ज्यांचं इंटिग्रेशन झालंय त्यांच्या हे लक्षात येत असेल, ते सोपं आहे. त्याच्यावरून आपण पुढची स्टेप ही मिळाली, त्याला इक्वेशन 3 म्हटलं. तर या स्टेपमध्ये आणि या स्टेपमध्ये काय केलंय तर इथं जे मायनस साईन तुम्हाला दिसतं ते पुढे दिसत नाही. ते कुठं गेलं तर ते ब्रॅकेटमध्ये मल्टिप्लाय केलं, त्यामुळे हे मायनस मायनस प्लस झालं आणि 1/ri ते प्लस झाला आणि म्हणून तो टर्म अगोदर लिहिला 1/ri. आणि हा पहिला जो टर्म होता 1/rf, त्याला ह्या मायनसने मल्टिप्लाय केल्यामुळे ते मायनस झालं आणि तो मायनस टर्म आपण नंतर लिहिला. जनरली आपण प्लस असेल तर आधी आणि मायनस नंतर लिहितो, म्हणून तसं केलं आणि त्याला आपण इक्वेशन 3 म्हणू. आता इथं काय म्हटलंय, दिस इज अन एक्सप्रेशन फॉर चेंज इन पोटेन्शियल एनर्जी व्हेन अ बॉडी इज मूव्ड फ्रॉम इनिशियल पोझिशन RI टू फायनल पोझिशन RF. म्हणजे हा एक महत्त्वाचा फॉर्म्युला आपल्याला मिळालेला आहे इक्वेशन नंबर 3. तर तो काय देतो आपल्याला, तर तुम्हाला समजा इनिशियल पोझिशन माहीत असेल, फायनल पोझिशन माहीत असेल, तर त्या इनिशियल पोझिशनकडून फायनल पोझिशनकडे ती बॉडी नेली तर किती वर्क करावं लागेल आणि त्यामुळे पोटेन्शियल एनर्जी त्या सिस्टीमची कितीने वाढेल ते काढता येतं. कारण याच्यामध्ये जी आपल्याला माहीत असतं 6.67 × 10⁻11. कॅपिटल एम आपल्याला माहीत असतं मास ऑफ अर्थ 6 × 10⁻24 kg. आणि स्मॉल एम म्हणजे त्या बॉडीचं मासही आपल्याला माहीत असतं, आपण मोजू शकतो ते 10 किलो, 20 किलो, 100 किलो काय असेल ते. आणि इनिशियल डिस्टन्स माहीत असेल आपल्याला, कारण इनिशियल डिस्टन्स म्हणजे ते सगळे डिस्टन्स सेंटरपासून मोजायचे. रेडियस माहीत असते 6400. त्याच्यामध्ये फक्त वरची हाईट मिळवली की इनिशियल डिस्टन्स RI मोजता येईल, तसंच RF मोजता येईल. त्या व्हॅल्यूज ठेवल्या की ती बॉडी तेवढ्या डिस्टन्समधून वर नेली तर किती वर्क करावं लागेल आणि जे वर्क करावं लागेल ते पोटेन्शियल एनर्जी तेवढ्यानी वाढणार. ती इन्क्रीज इन पोटेन्शियल एनर्जी आपण काढू शकतो. तर हे इक्वेशन 3 ते फार महत्त्वाचं आहे, तो फॉर्म्युला फार महत्त्वाचा आहे. ते इक्वेशन 3 इथं आपण परत घेतलेलं आहे. बघा या ठिकाणी डेल्टा यू मीन्स चेंज इन पोटेन्शियल एनर्जी, जी कॅपिटल एम स्मॉल एम अपॉन 1/RI - 1/RF, दॅट इज इक्वेशन नंबर 3. इफ इनिशियली बॉडी इज ॲट इन्फिनिटी. आता बघा RI म्हणजे काय तर इनिशियल पोझिशन आणि RF म्हणजे काय तर फायनल पोझिशन. आता समजा फायनल पोझिशन ही आहे, या ठिकाणी तुम्हाला पोटेन्शियल एनर्जी काढायची आहे आणि इनिशियल पोझिशन काही पण असू शकते. ती अर्थ सरफेसवर असू शकते किंवा काही हाईटवर इथं असू शकते किंवा ती इनफायनाईट डिस्टन्सला असू शकते. त्या इनफायनाईट डिस्टन्सपासून तुम्ही इथपर्यंत आणण्यासाठी वर्क या फॉर्म्युल्याने काढू शकता. त्यासाठी तुम्हाला RI इन्फिनिटी घ्यावं लागेल. म्हणून या ठिकाणी काय म्हटलंय, इफ इनिशियली बॉडी इज ॲट इन्फिनिटी, then gravitational force acting on the body is zero and initial and final potential energy is also zero. Therefore, potential energy at the position RF is equal to R is given by keeping RI equal to infinity and RF equal to R in equation 3. म्हणजे सुरुवातीला बॉडी इनफायनाईट डिस्टन्सला आहे, म्हणजे अनंत अंतरावर आहे पृथ्वीच्या सरफेसपासून. म्हणून तुम्ही RIच्या ठिकाणी इन्फिनिटी घेणार आणि तुम्ही कोणत्या ठिकाणी आणता तर या पॉईंटला ती बॉडी आणता. ते अंतर किती तर सेंटरपासून R, म्हणजे सुरुवातीचं सेंटरपासूनचं अंतर इन्फिनिटी, RI इन्फिनिटी. फायनल पोझिशन सेंटरपासून किती अंतर R, म्हणजे RF इक्वल टू R. ह्या दोन व्हॅल्यूज इथं ठेवायच्या. आणखी त्यांनी काय म्हटलंय तर इन्फिनिटीला
पोटेन्शियल एनर्जी झिरो असते. याचं कारण असं आहे की ग्रॅव्हिटेशनल फोर्सच झिरो असतं, कारण ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा फॉर्म्युला हा आहे. जेव्हा तुम्ही इथं एखादी बॉडी स्मॉल एम तुम्ही इन्फायनाईट डिस्टन्सला ठेवणार अर्थपासून, कॅपिटल एम पासून, तेव्हा आरची व्हॅल्यू इन्फिनिटी, इन्फिनिटीचा स्क्वेअरसुद्धा इन्फिनिटी, एनिथिंग डिवायडेड बाय इन्फिनिटी इज झिरो. त्यामुळे हे फोर्स झिरो होणार, म्हणजे पोटेन्शियल एनर्जीसुद्धा इन्फायनाईट डिस्टन्सला झिरो असणार. परंतु त्या ठिकाणाहून तुम्ही इथपर्यंत आणता तेव्हा काहीतरी वर्क केलं जातं आणि त्यामुळे पोटेन्शियल एनर्जी चेंज होते. ती इथली पोटेन्शियल एनर्जी असणार आहे, कारण इनिशियल झिरो होती. तर मग या ठिकाणी काय करायचं, यू आर ग्रॅव्हिटेशनल याचा अर्थ काय आहे, तर आता ही पोटेन्शियल एनर्जी झाली. चेंज नाही म्हणता येणार, कारण सुरुवातीची झिरो होती आणि फायनल समजा या ठिकाणी 1000 जूल असेल पोटेन्शियल एनर्जी, एनर्जीचं युनिट जूल असतं आणि सुरुवातीची झिरो, तर 1000 मायनस झिरो काय 1000. त्यामुळं या ठिकाणची जी एनर्जी तीच चेंज. त्यामुळं चेंजच्या ऐवजी आपण या ठिकाणी यू आर म्हणजे डेल्टा काढलं. यू आर, आर म्हणजे ही पोझिशन सेंटरपासूनचं अंतर, त्या पोझिशनला काढतो आपण आणि ग्रॅव्हिटीमुळं काढतो, म्हणून ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी. तर ही ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी त्या पॉईंटला काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तर तो पॉईंट इन्फायनाईट डिस्टन्सपासून, म्हणून आर आय इन्फिनिटी घेतलं आणि ज्या पॉईंटला काढायचं ते अंतर आर आहे, म्हणून फायनल पोझिशन आर एफच्या जागी आर घेतलं आणि आता आपण हे सोडवायचं आहे. तर 1/इन्फिनिटी म्हणजे झिरो असतं. जी एम एम झिरो मायनस 1/आर हे सोडवलं की तुम्हाला ही पुढची स्टेप अशा पद्धतीने मिळते. ते निगेटिव्ह साईन बाहेर घ्या आणि फायनल पोटेन्शियल एनर्जी आपल्याला या पॉईंटला मिळते. त्याचा एक फार महत्त्वाचा फॉर्म्युला आपल्याला मिळतो, तो आहे यू आर ग्रॅव्हिटेशनल, म्हणजे potential energy at a distance r from center, and that is gravitational potential energy, which is equal to minus g capital M small m upon r, and suppose this is equation number 4. Now this negative sign indicates that the body is bound to the earth. म्हणजे या ठिकाणी पोटेन्शियल एनर्जी निगेटिव्ह आली, याचा अर्थ ती पोटेन्शियल एनर्जी त्या बॉडीची स्वतःची नाही, तर ती त्या ग्रॅव्हिटेशनल फील्डची त्या बॉडीला मिळालेली आहे. म्हणजे ती बॉडी पोटेन्शियल एनर्जी वापरते, पण ती उसने घेतलेली आहे. जसं आपण कर्ज काढतो त्याला आपण ऋण म्हणतो, तसंच या ठिकाणी निगेटिव्ह साईन आहे. म्हणजे ही पोटेन्शियल एनर्जी त्या बॉडीकडे आहे, पण ती स्वतःची नाही, तर त्या ग्रॅव्हिटेशनल फील्डची आहे. ती पोटेन्शियल एनर्जी कोणत्या कोणत्या फॅक्टरवर डिपेंड असते, तर जी ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, ज्याची व्हॅल्यू असते आपल्याला माहिती आहे. ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट जीची व्हॅल्यू किती असते, तर ती व्हॅल्यू असते जी इक्वल टू 6.67 इंटू 10⁻⁻11 ही व्हॅल्यू असते. 10⁻⁻11 एस आय युनिट काय असेल ते एस आय युनिट, त्याच्याबद्दल आपण शिकलो आहे. आणि ते एस आय युनिट काय तर ते आपण याच्यावर काढलेलं आहे, ते तर न्यूटन मीटर स्क्वेअर पर के जी स्क्वेअर, म्हणजे ही व्हॅल्यू असते. आणि ती व्हॅल्यू युनिव्हर्सल असते, कॉन्स्टंट, ती आपण बदलू शकत नाही. कॅपिटल एम इज मास ऑफ अर्थ, आणि अर्थचं माससुद्धा कॉन्स्टंट असतं. ते किती असतं तेही आपल्याला माहिती आहे. अर्थचं मास असतं 6 इंटू 10⁻24 kg एवढं मास असतं. म्हणजे 6 इंटू 10⁻24 kg हे अर्थचं मास असतं, तेही आपण बदलू शकत नाही. म्हणजे 6वर 24 शून्य दिले की जेवढा मोठा आकडा होईल तेवढं अर्थचं मास असतं. आता जर समजा अर्थच्या ऐवजी तुम्ही दुसऱ्या प्लॅनेटच्या ग्रॅव्हिटीमध्ये पोटेन्शियल एनर्जी काढत असाल, तर त्या प्लॅनेटचं मास घ्यावं लागेल, त्यावेळी मात्र ते बदलेल. बट सो लॉंग ॲज वी आर इन ग्रॅव्हिटेशनल फील्ड ऑफ अर्थ, देन दिस कॅपिटल एम इज कॉन्स्टंट. that small m is also constant if we are not changing that object. We are just changing the position of object. We are moving this body from here to there. Then small m is also constant. When we move the body in gravitational field, then r changes and potential energy changes. This potential energy is inversely proportional to r. म्हणजे जेवढं तुम्ही दूर जाणार तेवढी पोटेन्शियल एनर्जी कमी होणार नाही, ती ॲक्च्युली वाढते. कारण बघा या ठिकाणी कसं आहे माहिती आहे का, निगेटिव्ह साईनमुळं या ठिकाणी तसं होत आहे. म्हणजे इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू आर आहे. म्हणजे समजा एका डिस्टन्सला असं गृहीत धरा की एका डिस्टन्सला इनिशियल पोटेन्शियल एनर्जी
आपण त्याला म्हणू U1. समजा कल्पना करा की ती -1000 जूल आहे, असं फक्त इमॅजिन करा. ॲक्च्युअली व्हॅल्यूज वेगळे असू शकतात. आता इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू आर आहे, म्हणजे आर तुम्ही वाढवलं, इनव्हर्सचं रिलेशन काय सांगतं की आर इन्क्रीज केलं की यू डिक्रीज होईल. तर डिक्रीज होईल म्हणजे किती होईल, तर समजा ते U2 तुम्ही डिक्रीज होऊन ती व्हॅल्यू अशी झाली, समजा ती -800 जूल झाली, तेव्हा ही कमी नाही झालेली, ती वाढलेली आहे. बिकॉज -800 इज ग्रेटर दॅन -1000. कारण निगेटिव्ह साईनमुळं हा जो नंबर आहे -800 तो -1000 पेक्षा जास्त आहे, असा त्याचा अर्थ होतो. हे इक्वेशन लक्षात घ्या ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जीचं. दिस इज ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी ऑफ द सिस्टीम ऑफ ऑब्जेक्ट ऑफ mass m and earth of mass m, capital M, having separation r between their masses. ही जी एनर्जी आहे ती त्या बॉडीची स्वतःची नाही, तर त्या सिस्टीमची आहे. म्हणजे अर्थ आणि ती बॉडी दोघांची मिळून ती पोटेन्शियल एनर्जी आहे, असा त्याचा अर्थ होतो. तर तो एक महत्त्वाचा फॉर्म्युला आपण डिराईव्ह केलेला आहे. हा फॉर्म्युला तो आहे -G_M_r. Gravitational potential energy of the system of object mass m and earth of mass M having separation r is given by -G_M_r. हे जे r अंतर आहे ते सेंटर पासून आपण त्या पोझिशन पर्यंतच मोजतो, परंतु आपल्याला माहित आहे की समजा डिस्टन्स आपण जर सरफेस पासून मोजायचं म्हटलं तर ते हाईट h आणि रेडियस r, पण हे r जे आहे ते सेंटर पासून आहे आणि ते फिगरवरून दिसतं की सेंटर पासून इथपर्यंत मोजायचं म्हणजे ते रेडियस प्लस हाईटची बेरीज आहे. म्हणून स्मॉल आरच्या जागी तुम्ही कॅपिटल R प्लस H ठेवू शकता. वेअर R इज रेडियस ऑफ द अर्थ अँड H इज हाईट ऑफ द बॉडी अबव द अर्थ सरफेस. वेन ए बॉडी इज ऑन द सरफेस ऑफ द अर्थ, समजा ती बॉडी सरफेसवर ठेवली तर H ची व्हॅल्यू 0 होईल. त्यामुळे सरफेसवर पोटेन्शियल एनर्जीचा हा फॉर्म्युला मिळेल. सपोज दॅट इज इक्वेशन 1. आता याला परत आपण वेगळा नंबर देऊ. दिस इज पोटेन्शियल एनर्जी U1 ऑन द सरफेस ऑफ अर्थ -G_M_r. म्हणजे सुरुवातीला ती बॉडी समजा सरफेसवर ठेवली तर एवढी पोटेन्शियल एनर्जी होती, आणि त्या सरफेसपासून इथपर्यंत नेली तर पोटेन्शियल एनर्जी एवढी U2. When a body is lifted to a height h above the surface of earth, then potential energy becomes this U2 हाईटला. तर मग कितीनी बदलली, that is change in potential energy when that body is lifted from surface to that height. या दोघांमधला फरक काढा. हे दोन इक्वेशन्स आपण परत इथं लिहू. This is potential energy on the surface of earth and equation 2 is potential energy at a height h. Difference between them is the potential change in potential energy when that body is lifted from surface of earth to that position. Therefore, increase in potential energy is final potential energy minus initial potential energy. हे व्हॅल्यूज ठेवा. U2 ची ही व्हॅल्यू आहे -G_M_r प्लस H, मायनस U1 ची व्हॅल्यू ही आहे, त्यामध्ये पण मायनस आहे, ही मायनस मायनस प्लस होईल. ही स्टेप आपल्याला मिळेल पुढची. त्याच्यावरून आपण प्लसचा टर्म आधी लिहिला, त्यानंतर ह्या दोन्हीमध्ये आपण G_M कॉमन आहे ते घेतलं, तर ब्रॅकेटमध्ये राहील 1/r, कारण इथे r आहे, -1/r प्लस H. याला आपण पुढं सिम्प्लिफाय केलं क्रॉस मल्टिप्लिकेशन, तर 1 × r प्लस H म्हणजे हे r प्लस H, मायनस 1 × r म्हणजे हे r, आणि ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन. यामध्ये r आणि r कॅन्सल होतं, इथं H राहील आणि हे ब्रॅकेटमध्ये आहे तसं राहील. त्यानंतर हे झालं इक्वेशन 3. हे फक्त G_M आतमध्ये घेतलं. सो दिस इज इक्वेशन नंबर 3 विच गिव्ज चेंज इन पोटेन्शियल एनर्जी व्हेन बॉडी इज लिफ्टेड फ्रॉम सरफेस टू दॅट हाईट. म्हणजे त्या सरफेसपासून हाईटपर्यंत बॉडी जर आपण वर घेऊन गेलो तर पोटेन्शियल एनर्जी कितीने बदलेल त्याचा हा फॉर्म्युला आहे. महत्त्वाचा फॉर्म्युला आहे. याच्यामध्ये G आलंय, कॅपिटल M स्मॉल m, हाईट आली आणि अर्थची रेडियस सुद्धा आलेली आहे. तो फॉर्म्युला ते इक्वेशन नंबर 3 इथं घ्या, लक्षात ठेवा. आता आपल्याला माहीत आहे, आपण ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीचा एक फॉर्म्युला शिकलो आहे याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये. G=Gm/r². सरफेसवर असेल तर, आणि हाईटला आणि
हाईटला असेल तर GM अपॉन आर प्लस एच ब्रॅकेट स्क्वेअर असतं. आपण सरफेसवरचा ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीचा फॉर्म्युला हा घेतला, त्याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन घेतलं तर GM इक्वल टू GR स्क्वेअर. ते GMच्या ठिकाणी ह्या इक्वेशन 3 मध्ये GR स्क्वेअर ठेवा. याच्यामध्ये एक आर कॅन्सल होईल आणि हा फॉर्म्युला आपल्याला मिळतो. बघा याच्यामध्ये फक्त काय झालं, एक आर कॅन्सल झाल्यामुळं डिनॉमिनेटरमध्ये ते आर दिसत नाही. हे एम जसं आहे तसं हे GH आणि आर डिनॉमिनेटरमध्ये राहिलं आर प्लस एच. दिस इज इक्वेशन नंबर 4. तो सुद्धा चेंज इन पोटेन्शियल एनर्जीचाच फॉर्म्युला आहे वेन बॉडी इज लिफ्टेड फ्रॉम सरफेस टू हाईट. आणि इक्वेशन 3 सुद्धा तोच आहे, वेन बॉडी इज लिफ्टेड फ्रॉम सरफेस टू हाईट. Both equations give change in potential energy. Difference is this equation is in terms of gravitational constant capital G, and equation 4 is in terms of acceleration due to gravity small g. दोन्ही सुद्धा चेंज इन पोटेन्शियल एनर्जीचे फॉर्म्युले आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही सरफेसपासून हाईटपर्यंत ती बॉडी नेता तेव्हा पोटेन्शियल एनर्जी कितीने वाढते त्याचे फॉर्म्युले आहे. फक्त इक्वेशन 3 मध्ये कॅपिटल जी आहे आणि इक्वेशन 4 मध्ये स्मॉल जी आहे. दिस इक्वेशन गिव्स द वर्क डन or energy to be supplied to raise an object of mass m to a height h above the surface of earth. हे तिसरं किंवा चौथं इक्वेशन काय देतं, जेव्हा एखादी आपण वस्तू सरफेस पासून h इतक्या हाईट वरती वर घेऊन जातो तेव्हा काय वर्क करावं लागेल ते आपल्याला देतं. आणि ते वर्क म्हणजेच त्या बॉडीची पोटेन्शियल एनर्जी तेवढ्याने वाढते, चेंज इन पोटेन्शियल एनर्जी. इफ h इज व्हेरी व्हेरी लेस दॅन r, म्हणजे समजा रेडियस आपल्याला माहीत आहे 6400 किलोमीटर आणि त्या तुलनेमध्ये हाईट म्हणजे खूप उंच आपण नेत नाही तर एक 2, 4, 10 किलोमीटर आपण नेतो, तर 6400च्या तुलनेमध्ये ती हाईट 1 किलोमीटर, 1.5 किलोमीटर, अर्धा किलोमीटर म्हणजे काहीच नाही. त्यामुळे ते जवळपास जवळ झिरोच आहे. त्यामुळे आर प्लस एच म्हणजे आर प्लस झिरो म्हणजे आर अप्रॉक्सिमेटली. ती व्हॅल्यू जर आपण इक्वेशन 4 मध्ये ठेवली तर आपल्याला चेंज इन पोटेन्शियल एनर्जीचा हा फॉर्म्युला मिळतो. आणि बघा यामध्ये म्हणजे हा जो फॉर्म्युला आपल्याला मिळालेला आहे MGH आर अपॉन आर, कारण आर प्लस एचच्या जागी आर ठेवलं, एच झिरो आहे, आर आर कॅन्सल होतं आणि हा फॉर्म्युला मिळतो MGH. त्यामुळे लो हाईटसाठी आपण पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला सर्रास प्रॉब्लेम सोडवताना वापरतो MGH. Thus, MGH is increase in gravitational potential energy of the Earth mass system if an object of mass m is lifted to a height h, provided h is negligible compared to radius of the earth up to few kilometers. म्हणजे जेव्हा एखादी वस्तू आपण फक्त काही किलोमीटर, एक 2, 4, 10, 15 किलोमीटर पर्यंत घेऊन जातो तेव्हा बॉडीची पोटेन्शियल एनर्जी कितीने बदलली ते काढायची असेल तर हा फॉर्म्युला वापरायचा. परंतु जेव्हा ही हाईट खूप असते हजारो किलोमीटर तेव्हा हा फॉर्म्युला चालणार नाही, कारण त्यामध्ये एचची व्हॅल्यू आरच्या तुलनेमध्ये निग्लिजिबल नसते. त्यावेळेस तुम्हाला हा फॉर्म्युला वापरावा लागेल, इक्वेशन 4 किंवा इक्वेशन 3. तर अशा पद्धतीने. अँड फायनली ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल इन दिस व्हिडिओ. ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी इज डिफरंट अँड ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल दिस कन्सेप्ट इज डिफरंट. दोघांमध्ये फरक आहे. आतापर्यंत आपण ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जीचे फॉर्म्युले काढले. आता ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल अँड पोटेन्शियल डिफरन्स हे वेगळं आहे. पोटेन्शियल वेगळं आणि पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी वेगळं आणि ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल वेगळं. तर काय आहे ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल म्हणजे? ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल इज डिफाइंड ॲज ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी पर युनिट मास. म्हणजे समजा कसं आहे थोडक्यात लक्षात घ्या की एखाद्या पॉईंटला ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी म्हणजे समजा असं गृहीत धरा की ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी यू त्या पॉईंटला समजा ती आहे 1000 जूल आणि त्या बॉडीचं मास आहे समजा 20 किंवा 200 kg म्हणजे 200 किलोची वस्तू आहे ती. आणि 200 किलोच्या वस्तूची ती पोटेन्शियल एनर्जी समजा त्या एका विशिष्ट पॉईंटला ग्रॅव्हिटीमध्ये ती आहे 1000 जूल. तर मग 1 किलोची किती, तर त्याला म्हणायचं ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल. समजा ते जर आपण व्हीने दाखवलं तर तुम्ही कसं काढणार, तर 200 किलोची 1000 आली. लक्षात घ्या 200 किलो वस्तूची पोटेन्शियल एनर्जी 1000 आली
तर 1 किलोची किती येणार, तर तुम्ही काय करणार, तुम्ही 1000 या ठिकाणी तुम्ही 1000ला डिवाइड करणार 200नी आणि तुम्हाला मिळणार 5 जूल पर के जी, म्हणजे 1 किलोची पोटेन्शियल एनर्जी, त्याला म्हणतात ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल. तर तुम्ही काय केलं, तर हे ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल काढण्यासाठी त्या पोटेन्शियल एनर्जीला म्हणजे यूला तुम्ही मासनी, त्या बॉडीच्या मासनी डिवाइड केलं, त्याला म्हणतात ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल. आणि तेच या ठिकाणी सांगितलं आहे. Gravitational potential is defined as gravitational potential energy per unit mass. Gravitational potential energy is represented by U and mass by m. So this is gravitational potential. आता ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियलचं एक्सप्रेशन कसं काढायचं, तर सिंपल आहे. ही ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियलची डेफिनेशन U/m, त्याला इक्वेशन 1 म्हणू. परंतु आपण ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जीचा यूचा फॉर्म्युला काढला, तो असा आहे जी कॅपिटल M स्मॉल m/r. आत्ताच आपण मगाशी डिराईव्ह केला, ती व्हॅल्यू ठेवा इक्वेशन 1 मध्ये, आपल्याला मिळतं ही स्टेप. त्याच्यामध्ये स्मॉल m कॅन्सल होईल आणि आपल्याला ही मिळेल जी कॅपिटल M/r. दिस इज ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल ॲट ए डिस्टन्स r फ्रॉम सेंटर ऑफ अर्थ. दॅट स्मॉल r मीन्स कॅपिटल R प्लस h, म्हणजे h इतक्या हाईटवरती. आता याच्यावरून क्लिअर आहे की जे ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल आहे ते त्या बॉडीच्या मासवर डिपेंड नाही, कारण ते पर युनिट मास आहे. त्यामुळे त्या बॉडीच्या मासवर ते पोटेन्शियल डिपेंड नसतं. अँड फायनली ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल डिफरन्स. व्हॉट इज ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल डिफरन्स? ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल डिफरन्स इज फायनल पोटेन्शियल मायनस इनिशियल पोटेन्शियल. म्हणजे समजा हा एक पॉईंट आहे, इथलं पोटेन्शियल काय इनिशियल, आणि तो पॉईंट नंतर इथं घेतला, ती बॉडी इथं घेतली, तर तिथलं पोटेन्शियल काय, त्या दोघांमधला फरक V2 मायनस V1, दॅट इज U2/m मायनस U1/m. कारण पोटेन्शियलची डेफिनेशन आहे पोटेन्शियल एनर्जी पर युनिट मास. मास तेच आहे, तीच बॉडी, फक्त आपण पोझिशन चेंज करतो म्हणून पोटेन्शियल एनर्जी चेंज करतो. तर या ठिकाणी काय होईल, m कॉमन घेतला, पण LCM घेतलं, तर U2 मायनस U1. आता U2 मायनस U1 म्हणजे काय, du, म्हणजे चेंज इन potential upon m, that is equal to V2 minus V1 equal to du upon m. Thus gravitational potential difference is work done or change in potential energy per unit mass. जसं ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल म्हणजे काय, तर पोटेन्शियल एनर्जी पर युनिट मास, तसं ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे चेंज इन पोटेन्शियल एनर्जी पर युनिट मास. बघा फरक काय आहे ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल मध्ये, तर पोटेन्शियल एनर्जी पर युनिट मास, आणि ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे काय, तर चेंज इन पोटेन्शियल एनर्जी पर युनिट मास. म्हणजे याच्यामध्ये फक्त चेंज हा शब्द आला, बाकी काही नाही. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल बद्दल शिकलोय. धन्यवाद.